सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याची तयारी म्हणून आज आम्ही कॉटेज हॉस्पिटलला आलेलो आहोत। आमचे जिल्ह्याचे अधिकारी पाटील साहेब तिथे आलेले आहेत, बेळगाववरनं प्रभू डॉक्टर आलेले आहेत आणि आम्ही सगळं एक नियोजन करत आहोत आणि आम्ही योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि 20 तारीखला कमीत ते 5000 पेशंट येतील अशी आमची अपेक्षा आहे। सगळ्यांची व्यवस्था ही दीपकभाई मित्रमंडळातर्फे केली जाईल। इथं जवळजवळ 100 डॉक्टर येत आहेत आणि त्याच्यातले जे 30 डॉक्टर आहेत हे पूर्णपणे त्यांची तपासणी करणार आहेत। जे मेन डॉक्टर आहेत ते विविध रोगांवर स्पेशालिटी आहे त्यांची, ते विविध त्यांना त्या पद्धतीत आम्ही रूम अवेलेबल करून दिलेले आहेत। एका रूममध्ये 2 डॉक्टर असतील अशी 15 रूमची त्यांना व्यवस्था केलेली आहे आणि बाकीचे जे डॉक्टर आहेत ते त्यांना मदत करतील। अशा प्रकारे हा एक नियोजनाचा भाग आहे। जे पेशंट येतील त्यांना नाश्ता चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि पेशंटला कोणताही त्रास न होण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत आणि पेशंट बरे व्हावेत त्या दीपकभाईच्या मतदारसंघातील पेशंट बरे व्हावेत या दृष्टिकोनातून आमचा सर्वांचा मानस आहे। जिल्ह्यातनं जरी पेशंट आले कुठूनही हा मतदारसंघ सोडून जरी आले तरी त्यांना इथे त्यांची तपासणी एकदम चांगल्या पद्धतीने केली जाईल। त्याच्यामुळे या महाआरोग्य शिबिरात सर्वांनी भाग घ्यावा आणि हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करावं असं मी सगळ्यांना विनंती करत आहे। आमचे जिल्ह्याचे शल्य चिकित्सक डॉक्टर पाटील आपल्याशी याबद्दल थोडी माहिती देतील। दिनांक 18 तारखेला आपण जो मेगा कॅम्प घेतो आहे 20 तारखेला आपण जो कॅम्प घेतोय महाआरोग्य शिबिर ते आपण संयुक्त विद्यमाने घेतोय। त्यामध्ये केलीचे हॉस्पिटल, जिल्हा रुग्णालय, इथलं उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा परिषदचा आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा एक कॅम्प घेतोय। या कॅम्पमध्ये केलीमधील ज्या स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत म्हणजे विविध प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये जनरल मेडिसिन आहे, जनरल सर्जरी आहे, ऑब्स्टेटिक गायनेकोलॉजी आहे, पिडियाट्रिक सर्जरी जे लहान मुलांचे ऑपरेशन्स आपल्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत तर तशा प्रकारचे पण सर्जन उपलब्ध राहणार आहेत। त्याचाही लाभ त्या विभागातल्या पेशंटनी घ्यावा। त्याचप्रमाणे आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जरीज ह्या पण आपल्याला ऑर्थोपेडिक जर काही क्रोनिक आजार असतील ऑर्थोपेडिकचे तर पण ते पण तपासले जाणार आहेत। त्याच पद्धतीने या ठिकाणी ENT ऑफ्थॅल्मॉलॉजी स्किन यामध्ये देखील आपली तपासणी होणार आहे। त्याच्यानंतर कार्डिओलॉजी जर आपल्याला हृदयरोगाविषयी जी तपासणी आहे 2D इको जी वेगळ्या प्रकारची तपासणी आहे ती पण या ठिकाणी मोफत होणार आहे, त्याचाही लाभ घ्यावा। त्याचप्रमाणे न्यूरोलॉजी म्हणजे मेंदूचे जे आजार आहेत त्याबद्दलही इथं तपासणी केल्या जाणार आहे। त्याचप्रमाणे दाताचे आजार जे आहेत तर या सगळ्यांच्या ह्या फॅकल्टीजमध्ये आपण या सगळ्यांच्या रुग्णांची तपासणी होणार आहे। तपासणीसाठी योग्य नियोजन केलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण पेशंटची बैठक व्यवस्था, त्याच्यानंतर तपासणीसाठी लागणाऱ्या त्यांच्यासाठी रूम्स, लागणारे इन्व्हेस्टिगेशनसाठी जे आपले लॅब टेस्ट आहेत, एक्सरे आहे, CT स्कॅन आहे व 2D इको आहे, या सर्व तपासण्या आपण व्यवस्थितपणे करून त्याचं विभागवार आपण त्याची नोंदणी करून त्यानंतर ज्या पेशंटला पुढील उपचाराची गरज आहे अशा पेशंटचे देखील आपण MJP एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये त्यांची व्यवस्था करून त्यांच्या उपचार मोफत केले जातील। व तरी या दीपकभाई केसरकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जो आरोग्य उपक्रम राबवलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे व याचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा। तो PRO आहे, पब्लिक रिलेशन ऑफिसर, KLE ऑफिसर्स आणि आपल्या इथला एक ऑफिसर्स, या दोघांचं कोऑर्डिनेशन करून आपण ते पेशंट एम्पॅनल्ड हॉस्पिटलमधून करून घेऊया।